हॅलो, माझं नाव अक्षता शिंदे, मी पुण्यावरून आली आहे. मी डॉक्टर नेहा सावंत. मायसेल्फ डॉक्टर हर्षिता खासबागे. गुड मॉर्निंग, माय नेम इज डॉक्टर शीतल सेठी. मी डॉक्टर प्रणिता पार्टे, मी मुंबईवरून आले आहे. स्नेहा मालपोटे, आय एम फ्रॉम पुणे. 3 days दिस प्रोग्राम वॉज व्हेरी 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 एनर्जेटिक. आमचं ट्रान्सफॉर्मेशन झालं, म्हणजे वी ॲक्च्युली ट्रान्सफॉर्म फ्रॉम अ पोझिशन ऑफ A to Z. I never thought that I would attend such a training and see the changes in myself. I got to meet myself and I got to spend some time for myself on me, what I am and what potential I have and what I can achieve more in my life. And definitely this program has given me immense courage, knowledge and confidence. ट्रेनिंग सेशन अटेंड केले. इट वॉज कम्प्लिटली डिवाइन एक्सपिरियन्स. पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन झाल्यासारखं वाटतं मला ॲट बॉडी, माइंड आणि सोल लेवलला. जे सरांनी आम्हाला जे शिकवलं त्यातून मी खूप अनुभव घेतला आहे. मी आधी बोलायला खूप घाबरायची, पण आता माझ्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स आला आहे की मी आता कुठेही काहीही बोलू शकते. 3 दिवसाचा जो प्रोग्राम होता हा अल्टिमेट बियॉन्ड इमॅजिनेशन लाईफ चेंजिंग इव्हेंट आहे. सगळ्या गोष्टी एक फर्स्ट टाईम लाईफमध्ये अनुभवल्या आणि मला इतकं छान वाटलं. असं वाटत नव्हतं की मी करू शकेल, पण सगळ्या गोष्टी मी केल्या आणि एक खूप छान एक्सपिरियन्स मला या सगळ्यातून मिळाला. स्पिरिच्युअल मेडिटेशनचा एक्सपिरियन्स असा होता की कम्प्लिटली आपण एका दुसऱ्या वर्ल्डमध्ये गेल्यासारखं मला वाटलं. कुठेतरी एक कनेक्शन आहे युनिवर्स बरोबर आणि तिथनं आपल्याला गायडन्स मिळतो असं मला कम्प्लिटली वाटतं. इथे आल्यानंतर जे सरांची एनर्जी बघून, सरांचा कॉन्फिडन्स बघून माझ्यावर एवढा कॉन्फिडन्स आला आहे की मी आता काही करू शकते. 6 वाजल्यापासून रात्री 12:30-1 वाजेपर्यंत त्याच एनर्जीने काम करत होतो. सो सरांची एनर्जी आणि त्याच्याबरोबर आमची एनर्जी मॅच करणं आणि ती एनर्जी कशी गेन करणं हे आम्ही साबत सरांकडून खूप छान पद्धतीने शिकलो. सो व्हेरी ट्रिमेंडस एक्सपिरियन्स. Activities like the walking on the glass, on the fire, bending the rods, prick of the needles, everything was very fantastic, teaching us new perspective of life as well as giving us new creative vision, helping us to raise or increase our subconscious mind rather than only working on logics and conscious. वेगवेगळी मेडिटेशन्स, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या वॉकिंग ऑन फायर इटिंग, त्याच्यानंतर वॉकिंग ऑन ग्लास, ह्या सगळ्या कधीच न केलेल्या ॲक्टिव्हिटीज आम्ही इथे येऊन केल्या आणि त्याच्यामुळे आमच्यामधली जी काय फिअर, शॉर्टकमिंग्स होते ते सगळे ओव्हरकम करण्यासाठी आम्ही वी आर लाईक बॉर्न न्यू. सुदर्शन साबत सरांची एनर्जी अमेझिंग होती. सकाळी आमच्याबरोबर आमच्या आधीच 6 ते रात्री कधी 1-2 पर्यंत ते तितक्याच एनर्जीने आम्हाला जे काही सगळं द्यायचं होतं ते देत होते. इथे सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या झाल्या लाईक फायर वॉकिंग होतं किंवा ग्लासवर आम्ही वॉक केला वगैरे. हे सुरुवातीला जेव्हा आपल्याला वाटतं की अरे बापरे हे होणार नाही वगैरे, पण ते करताना किंवा जो फेथ साबत सरांनी आम्हाला दिला त्याच्यामुळे ते इतकं इझी झालं आणि मला वाटतं की तो फिअर फॅक्टर जो आपल्याला उगाचच असतो आपल्या मनामध्ये तो कम्प्लिटली गेला. मला एकदम फिअरलेस वाटतं. सरांची एनर्जी वॉज फॅब्युलस, म्हणजे अनबिलिव्हेबल. कारण त्यांचं जे पूर्ण मॉर्निंगपासनं लेट नाईटपर्यंत जे सेशन्स चालू होते, फ्रॉम मॉर्निंग टू नाईट सेम एनर्जी, इनफॅक्ट जास्त असेल. साबत सरांच्या जर एनर्जीबद्दल बोलायचं आहे, थ्रू आऊट 18 hours वर्किंगमध्ये काम करायचं म्हणजे त्यांना पाहून ती एक इन्स्पिरेशन मिळत होती आणि त्याच्यामुळे ते 18 तास कसे गेले यात कधीही कळलेलं नाही. आणि जे मेडिटेशन्स, जे पॉईंट्स त्यांनी दिलेले आहे ते थ्रू आऊट लाईफमध्ये कामी पडणार आहे. सरांची एनर्जी अतिशय म्हणजे शब्दच नाही आहेत असं सांगायला. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12:30 पर्यंत जे काय सरांनी सेशन्स घेतले किंवा ज्या काय ॲक्टिव्हिटी घेतल्या, फुल ऑफ एनर्जी होती आणि त्यांच्याकडे बघून आमची एनर्जी वाढलेली आहे. The 3 days experience was amazing. I overcame all my fears and also I got a lot of confidence in it. And now I have the confidence that I can achieve my goals in my life anyhow. सरांची एनर्जी अमेझिंग होती, अमेझिंग. की इतका एक माणूस इतका दिवसभर उभा राहून बोलतो हे आमच्यासाठी फार ग्रेट एक्सपिरियन्स होता. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजेपर्यंत सरांची एनर्जी जी आहे ती आहे त्याच लेवलला असायची. कुठेही तिथे जाणवलं नाही की कमी जास्त होत आहे. अल्टिमेट सक्सेस ब्लूप्रिंट प्रोग्राम इज माइंड ब्लोईंग, अमेझिंग, डिवाइन. सरांची एनर्जी एकदम फॅब्युलस होती, बियॉन्ड इमॅजिनेशन. Really hats off sir. Is a best program, amazing. Ultimate Success Blueprint is the best program to attend. I will recommend this to everyone. अल्टिमेट सक्सेस ब्लूप्रिंट इज मार्वलस. येस, एकदम भारी वाटलं मला. बेस्ट प्रोग्राम. थँक्यू. इट वॉज ऑसम.
beyond my limitations, but I could achieve that. Ultimate success blueprint. Really, it was a blueprint of myself, and I could really go into that. So thank you very much.